हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. साडी वगैरे घालून रेडी झाली आहे, सगळं कामं वगैरे आवरले तिकडची आणि आता घरी जातोय, म्हणजे बाजारपेठेतल्या घरी. तिकडे सगळे सण ते तिकडेच होतात, तर नागपंचमीची पूजा पण करायची, नैवेद्य पण करायचं आहे. आता पुढचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, कुठेही स्किप करू नका. सुयोग मला येत आहे सोडायला. गाई आपल्या सगळ्या बाहेर चरायला गेल्या आहेत आणि त्यांना मला सोडून परत यायचंय, कारण की त्यांच्याबरोबर नंतर गेली तर मला जेवण वगैरे सर्व करायला उशीर होईल. म्हणून ते आधी मला सोडतायत आणि पुन्हा येणार आहेत गायींजवळ. मग त्यांना बांधून वगैरे मग ते घरी येतील. मी इथे बेड उघडायला आली तर माऊ पण बघा किती पुढे आली. तर असं सगळं असतं कोंबड्यांचं, गुरांचं, आणि आता मांजर पण आहे. त्यांचं सगळं आवरून मग निघायला लागतं. तोपर्यंत होतो बराच उशीर, पण आता काय करणार. गुरांचं पण करणं महत्वाचं आहे, गरजेचं आहे, आणि सण पण गरजेचे आहेत. तर सगळं आवरलं आणि चालले. आता माऊ पण भीती वाटते, रस्त्या बिस्त्यावर येईल नाही तर. सुयोग आता पटकन येतील मला सोडून. तिकडे देवपूजा झाली आहे आणि नागोबाची पण पूजा करून घेतली. आपल्या देवाची पूजा करूया. फुलं आता खूप कमी मिळतात इथे. हा, फुलंच नाही. नागोबाची देवाची पूजा तर करून झाली आहे आणि आता मी जेवणाच्या तयारीला लागले. नैवेद्य करायचे. कुकर लावलाय वरण भाताचा आणि आता वालाची उसळ करून घेते. सगळं एक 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 करून घेते. आणि इकडचं किचन बघताय, मोठं आहे. अजून मोदक पण बनवायचे आहेत, तर सगळी तयारी करते. सर्व कटिंग करून पहिलं घेतलं आणि एकदा कटिंग करून घेतलं की मग मला वेळ लागत नाही, फक्त मोदकाला जरा टाइम लागेल. एक साईडला वालाचं बिरडं शिजतंय आणि एक साईडला वरण भाताचा कुकर थंड होतोय. तोपर्यंत मी इकडे मोदकासाठी नारळ खाऊन घेते. अळू शिजत ठेवलंय, कारण आज नागपंचमीला अळू करतात. एक साईडला चून बनवते मोदकासाठी. डाळ झालंय, वालाचं बिरडं झालंय, भात झालंय आणि आता फक्त पीठ भागवून झालंय. थोडीशी वेलची गरम करते आणि आता फक्त मोदकच बनवायचे, मग झालं. लाईट पण सारखी सारखी येते जाते. काळोखात आधी काही सुधरत नाही. थोडं थोडं करून पीठ मळून घेते. खूप गरम आहे. मी पण आत्ताच बोलून आलो, गाईंना वाड्यामध्ये बांधून, आणि इकडे प्रज्ञाचा मोदक करायला घेतला आहे. मोदकाची डिझाईन बघा, हातीच करते. हाती म्हणजे, आणि आता तर पटापट करते, कारण की वाजलेत ना, 1:30 वाजून गेले. 1:30 वाजून गेलाय, त्याच्यामुळे नक्षी नाही देत बसाय, जास्त नक्षी काम नाही. पटापट पटापट. नागपंचमीला मोदक लागतात ना. हो. काय काय जण पातोळ्या करतात. काय करतात? पातोळ्या. तुम्ही म्हणजे इकडे गावाला लोक हेच करतात ना, काय ते करंजी सारखं. हा, करंजी वेगळी आणि पातोळे पण वेगळी. तसंच सेम करायचं. हा, सेम असंच उकडूनच सगळं. नक्षी नाही देत बसले आता.
बरं झालं. पटापट करते. मोदक बनवून झालेत आणि इकडे मी आता पिठाचे फडा बनवते. प्रत्येक भागात कोकणात ही पद्धत आहे की नाही मला माहीत नाही, पण आमच्या इकडे तरी आहे. पिठाचा छोटा छोटा गोळा घेऊन त्यावरती 2 बोटं अशी उमटवायची असतात, त्याला फडा बोलतात. म्हणजे ह्या ओवसायच्या असतात देवासमोर आणि आपण नागोबाची जी पूजा करतो त्याच्यासमोर. इथे सुयोग मोदक दाखवत आहेत तयार झालेले. आणि फडा मी बनवून घेतल्यात, त्या वाफवून घेतल्या मोदकासारख्याच. त्याच्यानंतर त्या ओसायच्या असतात. 7-7 अशा आम्ही 21 केल्यात. माझ्या 7 आणि माझ्या नंदेच्या 7. त्या इकडे मी ओवसते एक एक करून, तिच्या पण आणि माझ्या पण. तर घरी येईपर्यंत आम्हाला 4 वाजले, कारण आज सगळं जेवण नैवेद्य वगैरे करायचं होतं, त्यामुळे उशीर झाला. आणि इथून पण मी उशिराच गेली होती, इकडचं सर्व काम आवरून. त्यानंतर तिकडे सगळं आवरलं जेवणाचं वगैरे. मोदक करायचे होते त्यामुळे उशीर झाला, नाही तर बाकीचं कामं काय आपली जेवणाची रोजची पटकन होतात. तर 4 वाजले यायला. त्याच्यानंतर 5 वाजता दूध काढायला घेतलं. सुयोग गेले डेअरीत, दूध वगैरे सगळं काढून झालेलं आहे आणि आता आंबवण्याची तयारी करते. माऊ आमची आज बाहेरच आहे, फिरते. दूध पिते जाते, दूध पिते जाते. इकडे 4 कापून ठेवले गाईंना घालण्यासाठी आणि ते आंबवण पण रेडी केलं आहे. ह्यामध्ये आता आटा येणार आहे फक्त. 2-3 दिवस झाले आपल्या परसबागेत आली नव्हती. थोड्याशा शेंगा 2-3 होत्या, त्या काढून घेतल्या मी आणि आता पण आल्या तर त्या पण काढणार आहे, कारण माकडं काही ठेवत नाही. तर म्हटलं ठीक आहे ना, 5-6 शेंगांची भाजी तरी होते, एक बटाटा टाकून, तेवढं आपलं भागतं. आणि आता ना दुधी पण यायला लागले तर छोटे छोटे. पाऊस थांबलाय ना म्हणून खूप बरं वाटतंय. भाजी तरी होते व्यवस्थित, नाहीतर भाजी सगळी खराब होऊन जायची. तर ह्या बघा इकडे ना आता शेंगा धरायला लागल्यात, तर त्या मी घेणार आहे काढून आणि अजून येतील. हे बघा तिकडे हे पण आलंय, काय म्हणतात ते, दोडकं पण आलंय. दोडका हा तो बघा दाखवते. हा बघा, हा आता काढायलाच झालाय, कारण ह्याची आता वाढ होणार नाही मला असं वाटतंय, कारण 2-3 दिवस झाले तेवढाच आहे. अजून आहेत कुठे कुठे, ते ना पटकन असं नजरेच पडत नाही, एकदम असं निरखून बघायला लागतं. हा आहे बघा, इकडेच आहे. आणि पण असेल कुठे कुठे, बघूया. इथे सगळे येत आहेत. दुधी हा हे बघा दुधी, म्हणजे एवढाच नाही आहे, दुधीला जरा आता छान ग्रोथ होतोय. आणि माऊ बघा, ए वेलींवर जाऊ नकोस माऊ, आगाऊपणा करायला. तर तुम्हाला दाखवते मी दुधी. आणि एक बरं आहे की दुधी पानांच्या खाली लपला जातो. हे बघा, हे बघा इकडे छोटे छोटे आहेत, इथे फक्त जरा मोठा झालाय त्याच्यापेक्षा. व्यवस्थित नसं. हा हे बघा दुधी. माऊ अगं खाली उतर. भेंडी पण आता चांगली येते. हे बघा, आज मला वेळच नव्हता सकाळपासून, म्हणजे पूर्ण कामातच बिझी होती मी, त्यामुळे ना. आणि काल पण तसं 2-3 दिवस ना सतत तसंच होतंय. कामामुळे ना इथे परसबागेत येता येत नाही. तर तिकडे ना भेंडी झाल्या आहेत बऱ्याच, त्या साईडने जाऊन दाखवते. बहुतेक एक टायमाच्या भाजीला होतील एवढी भेंडी झाली आहेत, नाहीतर मग फ्राय करून खायला. ही सगळी आपली रताळ्याची वेल वाढत चालली, वाढत. हा ही बघा भेंडी तुम्हाला दाखवते बघा. सुयोगना सांगून ना उद्या सकाळी काढून घेते. आज तर राहून दे, संध्याकाळच्या वेळेस नको, उद्या काढूया. तशा खूप ठिकाणी आता येत आहेत. गेल्या काही दिवसात पडवळनी पण ब्रेक घेतला होता, पण आता नाही. आता पुन्हा पडवळ यायला स्टार्ट झालेत. हे बघा पडवळ आता येत आहेत, तिकडे पण आहे.
माऊ बघा कुठे गेली. मी गेली ना, मी किंवा हे तर आमच्या पाटणा येणार आणि अति करणार मग ती. कारण तिला माहिती आहे हे लोक इथेच इकडे तिकडे बघत बसणार भाजी, तोपर्यंत आपण मजा करून घेऊया. आज संध्याकाळच्या जेवणाचं काही टेन्शन नाहीये, कारण की येतानाच मी अळू, बिरड आणि थोडीशी ह्यांच्यापुरती डाळ घेऊन आलेली. डाळ मला नसली तरी चालते, कारण अळू आहेच, थोडेसे मोदक आहेत आणि भात फक्त लावायचा, तो गरम गरम नंतर लावेन जेवायच्या थोडा आधी. त्यामुळे निवांत आहोत आता.